मंडळी, आता आपण मोमोज बनवणार आहे. त्यासाठी मैदा लागणार आहे. मैदा घेतला आहे आपण 2 वाटी. त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ घालूया आणि थोडं 2 चम्मच तेल घालूया. तेल असंच टाकलं आहे, गरम न करता. आणि आता हे मिक्स करून पाण्याने भिजवून घ्यायचं. तेल आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं पहिले. आणि मग लागेल तसं पाणी टाकून भिजवून घ्यायचं. मिक्स झालं आहे छान तेल आणि मीठ. आता पाणी टाकून मळून घ्यायचं. हा गोळा तयार झाला आहे. आता याला आपण 15 मिनिट असंच झाकून ठेवून द्यायचं. त्या गोळ्यावर आता आपण एक कपडा झाकून ठेवणार आहे, छान मुरला पाहिजे म्हणून. असं झाकून ठेवून द्यायचं 15 मिनिट. आता आपण स्टफिंगसाठी लागणारी भाजी बनवून घेत आहे. भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. कोबी घेतलाय, एक पाव कोबी घेतलाय, 2 छोटी शिमला मिर्च कट करून घेतली आहे आणि 2 मोठे कांदे कट करून घेतले आणि हिरवी मिरची 3-4 कट करून घेतली. गॅसवर पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये 2 चम्मच तेल घातलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता आपण या भाज्या त्यामध्ये टाकून शिजवून घ्यायच्या. सगळ्या भाज्या एका वेळेस टाकून शिजवून घ्यायच्या. थोडं शिजत आलेलं आहे. आता शिमला मिरची नरम पडली आहे, कोबी पण होत आलेला आहे. आता आपण याच्यात 1 चम्मच लसूण पेस्ट आणि अद्रक पेस्ट आहे ते घालायची आणि मिक्स करायची. थोडं छान परतून घ्यायचं. लसूण पण छान झालेला आहे. आता आपण सॉस टाकूया. ग्रीन सॉस आहे 1 चम्मच, रेड सॉस 1 चम्मच, सोया सॉस आहे 1 चम्मच, ग्रीन चिली सॉस, रेड चिली सॉस आणि सोया सॉस मिक्स केले आहे.
भाजी थंड झालेली आहे. आता आपण मोमोज बनवायचे. भिजवून ठेवलेला मैदा घ्यायचा, एक छोटासा गोळा करायचा त्याचा आणि त्याची छोटी पोळी लाटून घ्यायची. गोळ्याला थोडा मैदा लावून घ्यायचा. या आकाराची पोळी लाटून घ्यायची छोटीशी. त्यात आपण स्टफिंग साठी तयार केलेली भाजी टाकायची. शाईन आली आहे वरून छान आणि शिजले पण आहे छान. आता गॅस बंद करून द्यायचा आणि थोडे थंड होऊ द्यायचे. हे असेही खाऊ शकतो आपण खाण्यानंतर गरम गरम, किंवा मग थंड झाल्यानंतर फ्राय करून पण खाऊ शकतो. एका प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचे याला. आता आपण याला फ्राय करून घेऊया. कढईमध्ये तेल ठेवलंय, तेल छान तापलं आहे. मोमोज त्यामध्ये टाकायचे आणि फ्राय करून घ्यायचे. चांगल्या रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा.